कसे आहात? बरे आहात ना? तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे अमितिकी बहिणी. तर आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि आज आम्ही चालले सप्ताहाला. तुम्हाला माहीतच असेल की श्रावणात सप्ताह सुरू होतात, तसंच आमच्याकडे पण सप्ताह सुरू आहेत. तर आज आम्ही चालले सप्तांच्या पाय पडायला. तर मी तुम्हाला दाखवते की आम्ही कुठे कुठे चाललो आहे. तर चला पाहूया. तर गाईज, आम्ही सर्वप्रथम गेलो ते काळभादेवीत. इथे दोन मंदिरे आहेत, एक देवाचं आणि एक देवीचं, श्री रामेश्वर देवाचं आणि श्री कालिका देवीचं. तर गाईज, ही जी दोन मंदिरे आहेत, ही मंदिरे एका खाडीच्या किनाऱ्यावर वसलेले आहेत आणि त्यामुळे ती अजूनच खूप सुंदर दिसतात. तसं तर सगळीच मंदिरं खूप सुंदर असतात. तर गाईज, जेव्हा आम्ही इथे पोचलो तेव्हा 10 वाजले होते आणि सप्ताह ऑलरेडी उठल्या होत्या, त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबून नंतर मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. तर गाईज, काळबादेव दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही आलो आहोत ते बसनीतील श्री महालक्ष्मीच्या मंदिरात आणि इथेच बाजूला श्री रवळनाथाचं सुद्धा मंदिर आहे. चला मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर आम्ही निघालो आहोत ते म्हणजे आऱ्यातील श्रीदेव कालभैरव मंदिरामध्ये. गाईज, आम्ही जेव्हा आऱ्यातल्या मंदिरात गेलो तेव्हा तिथे खूपच गर्दी होती, कारण तिथल्या सप्ताह उठणार आहेत. त्यानंतर आता आम्ही आलो आहोत ते कोतवड्यातल्या श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरात आणि तुम्ही पाहू शकता इथे पण खूपच गर्दी आहे, कारण इथल्या पण सप्ताह आजच उठणार आहेत.